हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल द क्रीम गॅलेक्सी केक. आजपासून आपण दिवाळी स्पेशल अल्टरनेट स्वीट अँड स्पाइस रेसिपीची सिरीज स्टार्ट करत आहोत. दिवाळी स्पेशल सिरीजमधील हा आपला आजचा पहिला एपिसोड आहे. तर आज आपण हलवाई स्टाईल एकदम परफेक्ट सुपर सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. गुलाबजाम बनवताना मी छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स देखील शेअर करणार आहे. गुलाबजामचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच असणारं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवनवीन रेसिपीज अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. चला तर मग बनवूयात हलवाई स्टाईल एकदम सुपर सॉफ्ट खव्याचे गुलाबजाम. सगळ्यात पहिल्यांदा आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करणार आहोत. त्यासाठी गॅस लो फ्लेमवर स्टार्ट केलेला आहे. त्यावर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारणपणे 2 कप साखर टाकलेली आहे. सोबतच 2 कप पाणी देखील टाकलेलं आहे. आपल्याला हा पाक लो फ्लेमवर बॉईल करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी लागणारं डो बनवूयात. इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपण आता 125 ग्राम म्हणजेच अर्धा पाव खवा टाकणार आहोत. हाताचा वापर करून आपल्याला हा खवा एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. खव्यामध्ये जर छोटे मोठे कण असतील ते आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. साधारणपणे 5 ते 10 मिनिटांमध्ये खवा एकदम स्मूथ होतो. आपण यामध्ये आता 1/4 टीस्पून बेकिंग पावडर टाकणार आहोत. आपण जेवढा खवा घेतला होता त्याच्या निम्मा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मी या ठिकाणी 63 ग्राम एवढा मैदा घेतलेला आहे. 1 टेबलस्पून मैदा आपल्याला या खव्यामध्ये टाकायचा आहे आणि याचा व्यवस्थितपणे डो बनवून घ्यायचा आहे. डो जर एकदम टाईट वाटला तर यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून याला व्यवस्थितपणे स्मूथ करून घ्यायचा आहे. मी टोटल यामध्ये साधारणपणे 5 ते 6 टीस्पून पाणी वापरलेलं आहे. खवा आणि मैद्याच्या क्वालिटीवर पाण्याची क्वांटिटी कमी किंवा जास्त लागू शकते. आपल्याला हा डो मळून सॉफ्ट करून घ्यायचा आहे. साधारणपणे 10 ते 15 मिनिटांमध्येच आपला हा डो तयार होतो. आपला डो या ठिकाणी एकदम सॉफ्ट झालेला आहे. तरीसुद्धा 5 ते 10 मिनिटे आपण याला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मळून घेणार आहोत. आजची रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. आपला डो या ठिकाणी एकदम सॉफ्ट झालेला आहे. आपण याचे आता छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेणार आहोत. इक्वल साईजचे गुलाबजाम होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने डोचा रोल बनवून घ्यायचा आहे. यातील थोडासा पोर्शन काढायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावर गोल फिरवून याचा आपल्याला गुलाबजाम बनवून घ्यायचा आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणपणे 40 ते 45 मीडियम साईजचे गुलाबजाम तयार होतात. हे गुलाबजाम आपण आता फ्राय करून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपण आता आपला पाक चेक करून घेणार आहोत. पाकाला या ठिकाणी व्यवस्थितपणे उकळी आलेली आहे. गुलाबजामसाठी आपल्याला सिम्पली अशा पद्धतीचा पाक तयार करायचा आहे. गुलाबजामसाठी 1 तारी किंवा 2 तारी पाक लागत नाही. फक्त अशा पद्धतीचा चिकट पाक आपल्याला तयार करायचा आहे. यामध्ये आपण आता अर्धा वाटी पाण्यामध्ये भिजवलेलं केशर ॲड करणार आहोत. या ठिकाणी मी साधारणपणे 10 ते 15 केशरचे धागे पाण्यामध्ये भिजवले होते. केशर सोबतच यामध्ये आपण आता बारीक कुटलेली 4 ते 5 वेलची टाकणार आहोत. पाकासाठीची साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर हा पाक आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटे उकळून घ्यायचा आहे. पाकाला आपल्याला कोणत्याही प्रकारची तार आणायची नाही. फक्त साखर व्यवस्थितपणे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह झाली पाहिजे. गुलाबजामसाठी लागणारा या ठिकाणी परफेक्ट पाक आपला तयार झालेला आहे. हा पाक आपण आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आपण आता गुलाबजाम फ्राय करून घेणार आहोत.
त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. गुलाबजाम फ्राय करण्यासाठी तेल फक्त हलकंसं गरम हवं आहे. गुलाबजामचा डो परफेक्ट झाला आहे का हे पाहण्यासाठी पहिल्यांदा आपण यामध्ये एक गुलाबजाम सोडून देणार आहोत. आपला गुलाबजाम तेलामध्ये सुटला नाही याचा अर्थ आपला डो परफेक्ट तयार झालेला आहे. जर आपला गुलाबजाम तेलामध्ये सुटला तर आपण त्या डोमध्ये आणखी थोडासा मैदा ॲड करायचा आणि डो पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मळून घ्यायचा. पण तसं काही झालेलं नाही याचा अर्थ आपला डो परफेक्ट तयार झालेला आहे. आपण यामध्ये उरलेले गुलाबजाम सोडून देणार आहोत. एका वेळी कढईमध्ये जेवढे गुलाबजाम बसतील तेवढेच गुलाबजाम आपण यामध्ये ॲड करणार आहोत. गुलाबजामला धक्का न लावता आपल्याला अशा पद्धतीने तेल हलवायचं आहे जेणेकरून हे गुलाबजाम प्रत्येक साईडनी व्यवस्थितपणे फ्राय होतील. किंवा अशा पद्धतीने कढई हलवायची आहे, पण आपल्याला गुलाबजामला धक्का लावायचा नाही. आपल्याला हे गुलाबजाम मीडियम फ्लेमला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहे. आपण सॅम्पलसाठी जो गुलाबजाम पहिल्यांदा फ्राय करण्यासाठी टाकला होता तो आपण आता या पाकामध्ये टाकणार आहोत. सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व गुलाबजाम व्यवस्थितपणे फ्राय करायचे आहेत आणि त्यानंतर लगेचच ते पाकामध्ये सोडायचे आहेत. जर तुम्हाला काला जामुन बनवायचा असेल तर हे गुलाबजाम आणखी थोडा वेळ तुम्ही फ्राय करू शकता. उरलेले सगळे गुलाबजाम आपण याच पद्धतीने फ्राय करणार आहोत आणि लगेचच ते पाकामध्ये सोडणार आहोत. गुलाबजाम जितका वेळ पाकामध्ये मुरतील तितकीच त्यांची टेस्ट छान लागते. जितका जास्त वेळ गुलाबजाम पाकामध्ये राहतील तितकाच पाक गुलाबजाममध्ये आतपर्यंत मुरेल. अशा पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम व्यवस्थितपणे फ्राय केलेले आहेत आणि ते पाकामध्ये सोडलेले आहेत. आपल्याला हे गुलाबजाम साधारणपणे 5 ते 6 तास पाकामध्ये मुरवायचे आहेत. तुम्ही आत्ता असणारा गुलाबजामचा व्हॉल्यूम पहा आणि जेव्हा हे पाकामध्ये पूर्णपणे मुरतील त्यानंतरचा यांचा व्हॉल्यूम पहा. पाकामध्ये मुरल्यानंतर गुलाबजामचा व्हॉल्यूम आणखीन वाढतो. साधारणपणे 5 ते 6 तास हे गुलाबजाम मी पाकामध्ये व्यवस्थितपणे मुरवून घेतलेले आहे. पहिल्यापेक्षा यांचा व्हॉल्यूम आणखीन वाढलेला आहे. सो हे गुलाबजाम आपण आता सर्व करणार आहोत. गुलाबजाम सर्व करण्यासाठी मी हे गुलाबजाम एका वाटीमध्ये काढत आहे. तुम्हाला हलवाई स्टाईल परफेक्ट सुपर सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खव्याच्या गुलाबजामची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ही रेसिपी तुम्ही ट्राय करणार का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. यातील एक गुलाबजाम मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा, गुलाबजामच्या आतपर्यंत आपला पाक गेलेला आहे. याचा अर्थ आपले गुलाबजाम एकदम परफेक्ट झालेले आहे. हे गुलाबजाम तोंडामध्ये टाकताच लगेच विरघळतात. हलवाई स्टाईल परफेक्ट सुपर सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम या ठिकाणी तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.